आपण पाहताय सकाळी 9च्या बातम्या। प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करण्यासाठी झी 24 तासने सुरू केलेल्या मिशन दिवाळी या उपक्रमाला अहमदनगर जिल्ह्यातून मोठा प्रतिसाद मिळालाय। फ्लाइंग बर्ड विद्यालयातील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी या उपक्रमात मोठ्या उत्साहात सहभाग घेतला। येणाऱ्या दिवाळीत फटाके न फोडण्याची शपथ शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी घेतली आहे। एवढंच नाही तर परिसरातील नागरिकांना देखील फटाके न उडवण्यासाठी आवाहन करणार असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं। तर शाळेच्या शिक्षकांनी झी 24 तासने राबवलेल्या या उपक्रमाचं कौतुक केलं। मी या वर्षापासून फटाके मुक्त दिवाळी साजरी करणार आहे। फटाक्यांमुळे वाढणारे ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण आम्हाला थांबवायचे आहे। दीपावली मंगलमय आणि आनंददायक वातावरणात आम्हाला ही दिवाळी संपन्न करायची आहे। झी 24 तासच्या वतीने आमच्या फ्लाइंग बर्ड्स अकॅडमी मध्ये आज हा मिशन दिवाळी उपक्रम घेण्यात येत आहे। दिवाळी हा सण सर्वात आनंदाचा, सर्वात मोठा सण, पण फटाके वाजवण्याच्या कुप्रथेमुळे पर्यावरण धोक्यात येत आहे। कारण या फटाक्यामुळे होणारं ध्वनी प्रदूषण आणि हवेचं प्रदूषण यामुळे संबंध सजीव सृष्टीला हानी पोहोचत आहे आणि म्हणून हा उपक्रम खूप छान वाटला।